आजच्या कृषी मेळाव्यामध्ये महसूल मंत्री यांनी सोलापूरचं पाणी पळवलं असं पवार साहेबांवरती टीका केली. काय प्रतिक्रिया द्यायला बाबत आपण सोलापूरला यशवंतराव चव्हाणांच्या मुळं या सोला दुष्काळी सोलापूर जिल्ह्यामध्ये 48 साखर कारखाने होऊ शकतील अशा पद्धतीचं आपल्याला उजनीच्या माध्यमातून पाणी उपलब्ध करून दिलं आणि ती उजनी जी आहे त्या उजनीमुळं या सोलापूर जिल्ह्यामध्ये हा एवढ्या मोठ्या प्रमाणावर बागायती क्षेत्र निर्माण झालं आणि म्हणून आमच्याकडे 48 कारखाने जे भारतात महाराष्ट्रात कुठेही एका जिल्ह्यामध्ये नाही. त्यामुळं ह्या ज्यांनी या सोलापूर जिल्ह्याच्या करता कसलंही योगदान दिलेलं नाही त्यांच्या संदर्भामध्ये कुणी भाष्य करू नये. काही लोक आता राजकीय याच्यातून बोलत असतात, ते भारतीय जनता पार्टीचे वतीनं मंत्री झालेले आहेत, ते जिल्ह्याचे त्या पक्षाचे पालकमंत्री आहेत, त्यामुळं पवारांच्याबद्दल बोलायला त्यांना त्या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून त्यांना बोलणं त्यांचं काम आहे. त्याशिवाय त्यांच्या पक्षामध्ये त्यांना त्यांचं उंच वाढणार नाही. काल धैर्यशील मोहिते पाटील येथे होते याच कार्यक्रमामध्ये, तर त्यांनी बागल कुटुंबियांना भाजपमध्ये येण्याची ऑफर केली आणि आज तुम्ही त्यावरती असं सांगितलं मगाशी की खिशात घेऊन इथं फिरणार लोक आहेत, नेमकं काय भाजपमध्ये जातील म्हणून तुम्ही हे ते आज सांगितलं त्यांना की काय? भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमुळं जेलमध्ये जाऊन बसण्यापेक्षा कुठल्या तरी पक्षामध्ये मंडपाच्या खाली का होईना बसायला जागा मिळावी याच्याकरता म्हणून काही मंडळी तिकडे गेलेली आहे. त्यामुळं जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा हे सगळी जी मंडळी गेलेली आहेत ती पुन्हा आमच्याकडे येतील. त्यामुळं आम्ही पण काही रस्ते त्यांचे बंद केलेले नाहीत. आमचं सरकार फक्त एकदा येऊ द्या, पुन्हा सगळे रिटर्न मागायचे. परवा दिवशी प्रणितीताई शिंदे देखील होत्या इथे, त्यांना आमदार करा असं सांगितलं आहे, पण ही जागा आहे राष्ट्रवादीची आणि त्यांनी प्रणितीताई शिंदेंनी असं सांगितलं की त्यांना आमदार करा, म्हणजे मग इथली जागा परत काँग्रेसकडे देऊन करणार आहेत ती की कसं? परत त्यांनी काही त्यांचं स्टेटमेंट ऐकलं नाही. प्रणितीताई अत्यंत हुशार जबाबदार नेते आहेत आणि त्या त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये निवडून येऊ शकतात. त्या कदाचित लोकसभेला उभारल्या काँग्रेस पक्षाकडून तरी त्या सुद्धा त्या निवडून येऊ शकतात. मतदार